Good morning, friends. We are learning class 5, chapter number 12, perimeter and area. This is a lecture number 2. In previous lecture, we are discuss about perimeter. What is a perimeter and how to calculate. Okay. पेरिमीटर काय आहे आणि कसं कॅल्क्युलेट करायचं ते आपण गेल्या लेक्चर मध्ये शिकलो. बरोबर आहे. तर या लेक्चर मध्ये आपण काही एक्झाम्पल घेऊ बघा. प्रॉब्लेम सेट नंबर 48 मध्ये. ठीक आहे. पहिला एक्झाम्पल काय बघू बघा. आपल्याला साईड किती दिलेत बघा. काय पहिला गोष्ट म्हणजे क्वाड्रॅटर आहे. क्वाड्रॅटर म्हणजे ज्याला 4 साइड्स असतात आणि त्या क्लोज असतात. त्याला 4 साइड असतात आणि अनइक्वल असतात आणि क्लोज असतात. 3 गोष्टी असतात. एकतर 4 साइड असतात, चारही साइड इक्वल असू शकतात, अनइक्वल असू शकतात. ठीक आहे. पण याच्यात काय दिलं तर अनइक्वल दिलेलं आहे. म्हणून आपण त्याला क्वाड्रॅटर म्हणणार. जेव्हा ऑपोजिट साइड सेम असतात तेव्हा काय म्हणालो आपण रेक्टेंगल म्हणालो. ठीक आहे. when all sides are equal, जेव्हा ऑल साइड्स इक्वल असतात तेव्हा काय म्हणालो आपण स्क्वेअर म्हणालो. दिस इज अ क्वाड्रॅटल, नॉर्मल क्वाड्रॅटल. साइड किती आहे 7 सेंटीमीटर, 16 सेंटीमीटर. बघा साइड बघा काय काय 7 सेंटीमीटर आहे. ठीक आहे. 16 सेंटीमीटर, 20 सेंटीमीटर अँड 14 सेंटीमीटर. व्हॉट इज द फॉर्म्युला ऑफ पेरिमीटर. आपण फॉर्म्युला काय यूज केला पेरिमीटर इक्वल टू सम ऑफ दी ऑल साइड्स ऑफ क्वाड्रॅटल. ठीक आहे. हा क्वाड्रॅटर म्हणून क्वाड्रॅटर यूज केला. सम ऑफ दी ऑल साइड्स. तर काय सोल्युशन काय आहे बघा. पेरिमीटर इक्वल टू 7 प्लस 16 प्लस 20 प्लस 14. आपण यांना ऍड करणार. कसं ऍड करणार सांगा. चला तर ऍड 4 प्लस 0 4, 4 प्लस 0 सांगा चला 4 प्लस 0 4, 4 प्लस 6 4 प्लस 6 10, 10 प्लस 7 17. म्हणजे काय आपल्याला येणार 7 येणार. करेक्ट. 17 1 कॅरी होणार. 1 इज कॅरी. 1 प्लस 2 3, 3 प्लस 1 4, 4 प्लस 1 5. पेरिमीटर काय आलं 57 आणि युनिट काय सेंटीमीटर. आपण कसं लिहिणार त्याला पेरिमीटर इक्वल टू 57 सेंटीमीटर. समजलं तुम्हाला. आणखी एक एक्झाम्पल घेऊ. सेकंड एक्झाम्पल बघा. हे काय पेंटागॉन आहे म्हणजे 4-5 साइड आहेत त्याला. ठीक आहे. आपल्याला नॉर्मल काय करायचं आहे सर्वांची बेरीज करायची आहे. सम ऑफ दी ऑल साइड्स. चला काय काय किती साइड आहे बघा आपल्या दिलेले आहेत. साइड कुठली कुठली दिलेली आहे बघा. एक साइड काय दिलेली आहे 8 मीटर, सेकंड 18 मीटर, थर्ड 12 मीटर. इथे मीटर दिलेले आहे बघा युनिट्स मीटर दिलेले आहे. फोर्थ 80 मीटर आणि 5 8 मीटर. चला आता पेरिमीटर कसं काय करणार पेरिमीटर सम करणार सर्व. बरोबर. सर्व लेंथ सम करणार. सो सोल्युशन काय आहे बघा. पेरिमीटर इक्वल टू 8 प्लस 8 प्लस 18 प्लस 18 प्लस 8. कॅल्क्युलेट करा. 8 प्लस 2 8 प्लस 2 10. करेक्ट. 8 प्लस 2 काय बोलता येईल आपल्याला. एक मिनिट. 8 प्लस 2 10, 10 प्लस 8 10 प्लस 8 18, 18 प्लस 8 18 प्लस 8 26, 26 प्लस 8 26 प्लस 8 34, 34. करेक्ट. 4 3 कॅरी. करेक्ट. 1 प्लस 1 2, 2 प्लस 1 3, 3 प्लस 3 6, 64 काय येणार युनिट काय येणार मीटर. करेक्ट. सो पेरिमीटर इक्वल टू 64 मीटर. समजलं. ठीक आहे. आपला चॅनल लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे. थँक्यू.